कुडाळच्या छत्रपती शिवाजी पार्कमध्ये खास मोरया ऑफर्स। आता आमची नवी ओळख छत्रपती शिवाजी पार्क। आमच्याकडे रेडी पोझिशन फ्लॅट उपलब्ध, तेही अवघ्या 16 लाखात। 1 BHK फ्लॅट फक्त 16 लाखात। 2 BHK फ्लॅट फक्त 27 लाखात। दुकान गाळा फक्त 10 लाखात। आमची वैशिष्ट्ये: कुडाळ शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी 250 ची मेगा टाउनशिप। कुडाळ बसस्थानकापासून चालत फक्त 3 मिनिटांच्या अंतरावर। फ्लॅट पासून रेल्वे स्टेशन अवघ्या 5 मिनिटांच्या अंतरावर। प्रधानमंत्री आवास योजनेची सुविधा, बँक कर्ज सुविधा उपलब्ध, 24 तास पाण्याची सोय उपलब्ध। आमचा पत्ता छत्रपती शिवाजी पार्क, सत्कार हॉटेल रोड, जुना बस स्टँड समोर, कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। आमचा संपर्क 94 22 37 93 99 किंवा 94 22 06 51 81 किंवा 94 04 75 15 00।